Morning, all of you. In this lecture, we will start with question number 3, importance of human resource management. Okay, this is an introductory part. Human resource is an asset of organization. Success and failure of the organization is depends on your qualitative employees. तुमच्याकडे किती qualitative employees आहेत, तुम्ही त्यांना कशा पद्धतीने हँडल करताय, देन कशा पद्धतीने तुम्ही त्यांना रिटेन करताय, याच्यावरती तुमच्या ऑर्गनायझेशनची सक्सेस हे डिपेंडेबल असणार आहे. सो या पॉइंटा होण्याचं क्लासिफिकेशन 4 पार्ट मध्ये केलेलं आहे. सिग्निफिकन्स फॉर अन एंटरप्राइज, म्हणजे असं नाही की HRM युजफुल फॉर ओनली ऑर्गनायझेशन, नो. कारण इथे आपण काय सांगतोय, HRM इंडिव्हिज्युअल गोलला पण इम्पॉर्टन्स देत आहे, त्याचबरोबर ऑर्गनायझेशनच्या गोलला पण इम्पॉर्टन्स देणार आहे, देन ग्रुप गोल्स काय आहे त्याला सुद्धा इम्पॉर्टन्स देतं, आणि जर सोसायटल ऑब्जेक्टिव्ह आपण बघितले त्या सगळ्यासाठी इम्पॉर्टन्स देणार आहे HRM. ह्या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्याचं 4 पार्ट मध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे. सिग्निफिकंट फॉर अन एंटरप्राइज, प्रोफेशनल सिग्निफिकन्स, नॅशनल सिग्निफिकन्स अँड सोशल सिग्निफिकन्स. ओके, बघूया आपण वन बाय वन. ऍट कॉर्पोरेट लेवल, फॉर अन ऑर्गनायझेशन इफेक्टिव्ह HRM लीड्स टू अटेनमेंट ऑफ इट्स इफेक्टिव्हिटी. HRM हेल्प द गोल्स इफेक्टिव्हली अँड ऑर्गनायझेशन इन द स्पेसिफिक वे, लाईक अट्रॅक्टिंग अँड रिक्रुटिंग बेस्ट टॅलेंटेड. जसं आपण लास्ट लेक्चरला बघितला होता हा पॉइंट थोडासा, आपण काय करतो HRM च्या अंडर, हियर वी अट्रॅक्ट अँड रिक्रूट बेस्ट टॅलेंटेड एम्प्लॉईज. ओके, जे आपल्या ऑर्गनायझेशन साठी युजफुल आहे, बेनिफिशियल आहे, अशा एम्प्लॉईजना आपण अट्रॅक्ट करतो, रिक्रूट करतो. ओके, देन रिटेन एम्प्लॉईज थ्रू इफेक्टिव्ह ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग. रिटेन करून ठेवणं म्हणजे काय, तर आपण आपला एम्प्लॉईज हा आपल्याच कायमस्वरूपी कंपनीचा कसा राहील त्यावरती कॉन्सन्ट्रेट करतो. फॉर एक्झाम्पल, हियर वी प्रोव्हाइड व्हेरियस फॅसिलिटी टू द एम्प्लॉईज, सम रिगार्डिंग मॉनिटरी फॅसिलिटी, सम रिगार्डिंग नॉन मॉनिटरी फॅसिलिटी. जेणेकरून एम्प्लॉईज हा सॅटिस्फाय झाला पाहिजे, तरच तो आपल्या इथे रिटेन होऊ शकेल, अदरवाइज नॉट. ओके, सो यासाठी मग आपण HRP ला इम्पॉर्टन्स देतो, दॅट मीन्स ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग, रिक्रुटमेंट प्लॅनिंग, सिलेक्शन, प्लेसमेंट, ओरिएंटेशन अँड प्रमोशनल पॉलिसी. सो प्रमोशनल पॉलिसी इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट थिंग रिगार्डिंग रिटेनिंग ऑफ अन एम्प्लॉईज. ओके, नेक्स्ट इज डेव्हलपमेंट ऑफ अन एम्प्लॉईज, ऑफ अ एम्प्लॉईज बाय एनहान्सिंग नेसेसरी स्किल अँड इम्पार्टिंग राईट ॲटिट्यूड अमंग देम थ्रू ट्रेनिंग, डेव्हलपमेंट, परफॉर्मन्स अप्रायझल एक्सेट्रा. म्हणजे आपण काय म्हणतो, आपण एम्प्लॉईजला रिक्रूट केलं, रिक्रूट केल्यानंतर सपोज समटाईम ही ऑर शी इज नॉट कपेबल फॉर डुईंग हर जॉब ऑर हिज जॉब, दॅट टाइम हिअर वी प्रोव्हाइड ट्रेनिंग फॅसिलिटी टू द एम्प्लॉईज फॉर इन्हान्सिंग देअर स्किल. त्यांचं स्किल इन्हान्स करण्यासाठी आपण ट्रेनिंग फॅसिलिटी प्रोव्हाइड करतो. मग फक्त ट्रेनिंग देऊन आपण थांबतो का? नाही. तर त्याच्या पुढे जाऊन आपण नेक्स्ट स्टेप काय करतो, तर परफॉर्मन्स अप्रायझल, दॅट मीन्स इव्हॅल्युएशन ऑफ एम्प्लॉईज परफॉर्मन्स. सो परफॉर्मन्स अप्रायझलचं इंटेन्शन काय करू सांगितलं होतं सांगा. काल आपण बघितलं परफॉर्मन्स अप्रायझल शॉर्ट कॉन्सेप्ट बघितली. परफॉर्मन्स अप्रायझल मीन्स इव्हॅल्युएशन ऑफ एम्प्लॉईज परफॉर्मन्स. मग याचं इंटेन्शन काय असतं, कोणत्या पर्पजने आपण परफॉर्मन्स अप्रायझल करतो, का केलं जातं, हे सांगता ऑनलाईन स्टुडंट, सांगा बरं. अराई, अक्षता, अर्पिना, दिवेकर, गौरी, जवेरिया, प्राची, प्राची म्हात्रे, सौरभ, गणेश, जे आपण परफॉर्मन्स अप्रायझल करणार आहोत याच्या मागचं इंटेन्शन काय आहे आपलं. एक लास्ट सेंटेन्स मी तुम्हाला लिहून फाइंड आउट स्ट्रेंथ अँड वीकनेस ऑफ द एम्प्लॉईज. सपोज जेव्हा मी तुमचं अनालिसिस करेन तेव्हा माझ्या लक्षात येईल, ओके हा हिचा स्ट्रॉंग पॉइंट आहे, हा हिचा वीक पॉइंट आहे. मग फक्त परत मी तिथेच थांबणार आहे का? नाही. मला जेव्हा लक्षात येईल हा एक वीक पॉइंट आहे, दॅट टाइम आय विल प्रोव्हाइड ट्रेनिंग फॅसिलिटी फॉर इन्हान्सिंग युअर स्किल, राईट. सो दिस इज द स्टेप, हा एक सिक्वेन्स आहे जो HRM मध्ये फॉलो केला.
ओके फक्त आपण एकाच गोष्टीला इम्पॉर्टन्स न देता ओवरऑल डेव्हलपमेंट कशी करता येईल एम्प्लॉईची एज वेल एज ऑर्गनायझेशन यावरती कॉन्सन्ट्रेट करू. अँड ऍज युजुअल आपलं इंटेन्शन असणार आहे द अवेलेबल ह्युमन रिसोर्सेस कॅन बी पुट टू ऑप्टिमम युटिलायझेशन बाय इफेक्टिव्ह एच आर. म्हणजे एम्प्लॉईजचं प्रॉपर तुम्ही युटिलायझेशन करून घ्या जेणेकरून तुमच्या ऑर्गनायझेशनचे गोल्स ऑब्जेक्टिव्ह हे अचीव्ह होईल. Then, HRM also ensure that organization has to compete team and dedicated employees in future. Okay, dedication पण तितकंच महत्त्वाचं आहे जसं म्हणतो ना आपण काम करणं आणि डेडिकेटेड आपलं 100% देऊन करणं इट्स डिफरंट. सो डेडिकेशन कधी येईल जेव्हा तुम्ही त्या एम्प्लॉईजला तितकं इम्पॉर्टन्स दिलेलं आहे त्याचं स्किल इन्हान्स केलेले आहे त्याच्या करिअरला इम्पॉर्टन्स दिलेलं आहे. दॅट इज वाय HRM इज अ very good concept for organization as well as employees. Is it clear first point? Online student, first point clear झाला का? Yes ma'am. Online student, is it clear first point? Yes ma'am. Yes ma'am. Yes, ma'am. Point number two, at professional level, HRM help in identifying the aptitude and skill of the employee. HRM help in identifying the aptitude and skill of the employees. It is also contribute to professional growth by providing opportunity for development of employees. जसं की आपण म्हणतो आपण एम्प्लॉईज ला रिक्रूट केलं त्याला सिलेक्ट केलं त्याला प्लेसमेंट दिली त्याला ओरिएंटेशन दिलं. ओके ह्या बेसिक पहिल्या स्टेप आहेत ओरिएंटेशन पर्यंत. ओरिएंटेशन मध्ये आपण त्याला स्किल देतो त्या एम्प्लॉईजचा त्याचं थोडंसं नॉलेज इन्हान्स करण्याचा प्रयत्न करतो ओरिएंटेशन. सो ऍज द रिझल्ट हिअर काय होणार आहे मग कॉन्ट्रीब्युट टू प्रोफेशनल ग्रोथ त्याचाच रिझल्ट आपल्याला त्याच्या प्रोफेशनल ग्रोथवरती ऑर्गनायझेशनच्या प्रोफेशनल ग्रोथवरती डेव्हलपमेंटवरती बघायला मिळेल. इट इम्प्रूव्ह इंटरपर्सनल कम्युनिकेशन अँड रिलेशनशिप अमंग एम्प्लॉईज. म्हणजे असं नाहीये की फक्त तुम्ही आपापलं काय काम चालू आहे आणि तेच करताय. नो, हियर वी कॉन्सन्ट्रेट ऑल्सो बिल्ड अप गुड रिलेशनशिप अँड क्रिएट हेल्दी ऍटमॉस्फिअर इन द ऑर्गनायझेशन. म्हणजे ऑर्गनायझेशनमध्ये हेल्दी ऍटमॉस्फिअर कसं राहील किंवा एम्प्लॉईजला आपण काय म्हणतो तुमचं इंटरपर्सनल स्किल कसं बिल्डअप करता येईल ह्यासाठी सुद्धा काय करतो तर HRM हेल्प करेल. इट लीड्स टू इम्प्रूव्ह क्वालिटी ऑफ वर्क लाईफ. ओबियसली तुमचं क्वालिटी ऑफ वर्क लाईफ काय होणार आहे इम्प्रूव्ह होणार आहे. जसं आपण म्हणतो की जेव्हा आपण कॉलेजमध्ये एंट्री करतो तेव्हा आपल्याकडे तितकं सफिशियंट नॉलेज असतं का फर्स्ट इयरला येईल तेव्हा? नाही. जेव्हा आपण फर्स्ट इयर कम्प्लीट करतो सेकंड इयर कम्प्लीट करतो ऑब्विसली आपल्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट झालेली असते बिकॉज हियर वी प्रोव्हाइड ऑलवेज समथिंग डिफरंट ॲज कम्पेअर टू अदर. म्हणजे मग तुम्हाला अकॅडमिक रिलेटेड असेल तुम्हाला कल्चरल रिलेटेड असेल तुम्हाला स्पोर्ट्स रिलेटेड असेल किंवा अदर करिअर डेव्हलपमेंटशी रिलेटेड असेल काही वेबिनार एक्सटर्नल पॉईंटशी रिलेटेड असेल अशा पद्धतीने तुम्हाला नॉलेज दिलं जाईल. तसंच ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा असणार आहे. ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या टाईपचे नॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात जेणेकरून तुमचं वर्क लाईफ बॅलन्स किंवा क्वालिटी काय होईल ते इम्प्रूव्ह होईल. नेक्स्ट, टू अनेबल इफेक्टिव्ह टीम वर्क अमंग एम्प्लॉईज by providing healthy working environment. It enable effective teamwork among employees by providing healthy working environment. नक्कीच काय होणार आहे एक हेल्दी वर्किंग इन्व्हायरमेंट क्रिएट होईल बिकॉज हियर वी ऑलवेज प्रेफर टीम वर्क. ओके आपण काय करतो HRM मध्ये हा तुला हवंय ते काम कर असं सांगतोय का? नाही. ओके तू कोणत्या ग्रुप बरोबर कम्फर्टेबल असशील तू कोणत्या ग्रुप बरोबर तुझं 100% डेडिकेट देशील अशा ग्रुप सोबत तू काम कर. ओके नो प्रॉब्लेम. म्हणजे असं नाही की तुला कोणत्या तरी थर्ड ग्रुप बरोबर काय केलेलं आहे असं सिलेक्ट केलेलं आहे की तिथे जाऊन तू काम कर. नो, HRM ही अशी कॉन्सेप्ट आहे अशी मेथड आहे अशा पद्धतीने सेट केली जाते जेणेकरून तुमचं टीम बिल्डिंग होईल टीम बिल्डअप होईल. सो ऍज द रिझल्ट इट अनेबल इफेक्टिव्ह टीम वर्क among employees by providing healthy working atmosphere and environment.
म्हणजे जेव्हा आपण फ्रेंड फ्रेंड असतो ना, नक्कीच तिथे हेल्दी अॅटमॉस्फिअर काय होणार आहे तर क्रिएट. अँड लास्ट, इट अनेबल अलोकेटिंग वर्क प्रॉपरली टू एम्प्लॉईज ऍज वेल ऍज टू टीम अँड डेव्हलपिंग हेल्दी रिलेशनशिप अमंग टीम. म्हणजे हा चला रे तुम्ही एक ग्रुपने काम करा, हा असं नाही, ग्रुपने काम करा म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये पण तुमचा रोल फिक्स आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस असं होणार आहे ग्रुपने केले मग हा करेल मग तो करेल मग मी करेल होत असेल, तर असं नाही. एचआरएम मध्ये तुमचे इंडिव्हिज्युअल गोल सुद्धा सेट केले जातात, तुमचा ग्रुप गोल सुद्धा सेट केला जातो. सो ऍज द रिझल्ट क्रिएट हेल्दी अॅटमॉस्फिअर अमंग टीम ऍज वेल ऍज इन द ऑर्गनायझेशन. इज इट क्लिअर ऍट प्रोफेशनल लेवल? यस मॅम. नेक्स्ट पॉइंट, सोशल लेवल. सोशल लेवल जसं की मी आधीच्याही पॉइंटमध्ये सांगितलं, जे आपले मेन ऑब्जेक्टिव्ह आहेत एचआरएमचे, फोर ऑब्जेक्टिव्ह, इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्टिव्ह, सॉरी ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह फर्स्ट, त्याच्यानंतर आहे इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्टिव्ह, त्याच्यानंतर आहे ग्रुप ऑब्जेक्टिव्ह, आणि त्याच्यानंतर आहे सोसायटल ऑब्जेक्टिव्ह. ह्या पॉइंट ऑफ व्ह्यूनेच हा हे जे क्लासिफिकेशन आहे हे केलेलं आहे असं मी सांगितलं इंट्रोडक्टरी पार्टमध्ये. सोशल लेवल, एचआरएम प्ले इम्पॉर्टंट रोल इन द सोसायटी. ओके, एचआरएम म्हणजे असं नाही की हा फक्त एक इंटरनलचा पार्ट आहे, फक्त एम्प्लॉईजचा पार्ट आहे, दॅट मीन्स दिस इज युजफुल फॉर ओनली एम्प्लॉईज. नो, दिस इज युजफुल ऑल्सो सोसायटी. सो काय सांगितलेलं आहे बघूया आपण. इट हेल्प्स लेबर टू लिव्ह विथ प्राईड अँड डिग्निटी बाय प्रोव्हाइडिंग एम्प्लॉयमेंट विच इज टर्न गिव्ह देम सोशल अँड सायकोलॉजिकल सॅटिस्फॅक्शन. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. तिथे जाल तिथे तुम्हाला डिग्निटी मिळणं महत्वाचं आहे, प्राईड मिळणं महत्वाचं आहे, अँड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज सायकोलॉजिकल सॅटिस्फॅक्शन. असं नको आठ तास आपण कुठे जाऊन बसतोय, खूपच बोर होतोय, मला माझं काम करायला कंटाळा येतो, असं जर ऍटमॉस्फिअर असेल तर एम्प्लॉईज त्यांचे 100% देतील का? नाही. सो एचआरएम अशा पद्धतीने रन होतं जेणेकरून हियर वी प्रोव्हाइड सायकोलॉजिकल सॅटिस्फॅक्शन टू द एम्प्लॉईज, आणि नक्कीच त्याचा कुठेतरी बेनिफिट, इनडायरेक्टली बेनिफिट सोसायटीला होतो. सेकंड, इट इन्हान्स द क्वालिटी ऑफ लेबर फोर्स विच लीड्स टू इम्प्रूव्हमेंट इन द प्रोडक्टिव्हिटी ऑफ लेबर. इट इन्हान्स क्वालिटी ऑफ लेबर फोर्स. क्वालिटी ऑफ लेबर फोर्स जसं की आपण सांगितलं, रिक्रूट केलं एम्प्लॉईजला, सिलेक्ट केलं एम्प्लॉईजला, आपण रिक्रूटमेंट दिली एम्प्लॉईजला, आपण सिलेक्ट केलं म्हणजेच काय? हियर वी सिलेक्ट द क्वालिटेटिव्ह एम्प्लॉईज, राईट? क्वालिटेटिव्ह एम्प्लॉईज आपण काय केला इथे? सिलेक्ट केला. अँड लीड्स टू इम्प्रूव्हमेंट इन द प्रोडक्टिव्हिटी ऑफ लेबर. ऑब्विसली ते लेबरची प्रोडक्टिव्हिटी ही इम्प्रूव्ह होणार आहे, बिकॉज हियर वी प्रोव्हाइड ट्रेनिंग फॅसिलिटी टू द एम्प्लॉईज. जसं म्हणतो ना आपण, अनस्किल वर्कर 100 अपॉइंट करण्यापेक्षा 30 एम्प्लॉईज तुम्ही स्किल बेस्ड वर्कर अपॉइंट करा. म्हणजे एकतर तुमचा लेबरचा टर्न ओव्हर हा कमी दिसेल खूप साऱ्या एम्प्लॉईजना अपॉइंट करण्यापेक्षा, क्वालिटेटिव्ह एम्प्लॉईज अपॉइंट करा. आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला इम्प्रूव्हमेंट ऑफ प्रोडक्टिव्हिटी वरती ऑब्व्हियसली काय होणार आहे तर दिसणार आहे. लास्ट आहे, इट मेंटेन बॅलन्स बिटवीन ह्युमन रिसोर्स डिमांड अँड ह्युमन रिसोर्स सप्लाय. इट्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इन एचआर डिपार्टमेंट. एचआर डिपार्टमेंट ह्या सगळ्या गोष्टी हँडल करते हे माहिती आपल्याला. जसं की आपण सांगितलं की प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये एक एचआर डिपार्टमेंट आहे. एचआर डिपार्टमेंट प्रोव्हाइड ह्युमन रिसोर्स इन पर्टिक्युलर डिपार्टमेंट. म्हणजे जसं आपण सांगितलं, मार्केटिंगला 10 एम्प्लॉईची नीड आहे, नक्की 10 आहे का? आधी काय केला तो, ती गोष्ट जॉब अनालिसिसमध्ये चेक केली नाही. हियर इट मेंटेन बॅलन्स बिटवीन ह्युमन रिसोर्स डिमांड. जितकी डिमांड आहे तितकाच सप्लाय केला. दॅट मीन्स बिटवीन ओपन जॉब अँड जॉब सीकर. आता सोसायटीमध्ये खूप सारे जॉब सीकर आहेत, खूप सारे एम्प्लॉईज आहेत,
आणि अशा टॅलेंटेड एम्प्लॉईजना आपण काय करतो, अट्रॅक्ट करतो आणि सिलेक्ट करतो. इज इट क्लिअर? सोशल लेवल तुमचे राहिलेले पॉइंट नंतर लिहून घ्या. नॅशनल लेवल एचआरएम इज युजफुल ऑल्सो. नेशन, एचआरएम प्ले अ व्हेरी सिग्निफिकंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ नेशन. इफिशियंट अँड कमिटेड ह्युमन रिसोर्स लीड्स टू इफेक्टिव्ह युटिलायझेशन ऑफ नेशन्स नॅचरल, फिजिकल अँड फिनान्शियल रिसोर्सेस. ओके, हियर एचआरएम बिल्ड अप अ पॉझिटिव्ह ॲटिट्यूड इन द माइंड ऑफ एम्प्लॉईज. जेव्हा आपण म्हणतो ना, हा तुम्हाला काय वाटतं बरं तुम्ही सांगा, जेव्हा मी तुमचा विचार करते म्हणजेच तुम्ही म्हणा चला लाईफ फॅन चालू राहू देत आपण जाऊया, हा एक तुमचा ऍटिट्यूड असतो का. जेव्हा कॉलेज जर आपला विचार करत असेल तर आपण जे नॅचरल रिसोर्सेस आहेत किंवा अदर जे काही आहेत ते प्रॉपर युटिलाइज करायला हवं. हा एक आपली चांगली काय होतं, हा चांगला ऍटिट्यूड आपल्यामध्ये क्रिएट. सेम ऑर्गनायझेशन मध्ये सुद्धा असंच असणार आहे. व्हेन एचआरएम प्ले फॉर एम्प्लॉईज गोल्स, एम्प्लॉईज करिअर, एम्प्लॉईज डेव्हलपमेंट ऍज द रिझल्ट, त्याचा रिझल्ट नेशनला होणार आहे. म्हणजेच हियर वी युटिलाइज नॅचरल रिसोर्सेस ऑप्टिमम, फिजिकल रिसोर्सेस ऑप्टिमम अँड फिनान्शियल रिसोर्सेस ऑप्टिमम. म्हणजे कुठेही आपण वेस्ट नाही करत, कोणतेही नॅचरल रिसोर्सेस वेस्ट नाही करत आहोत आपण इथे, कोणतेही फिजिकल रिसोर्सेस वेस्ट नाही करत आहोत. That means utilization of effective resources. Are you getting my point? Yes, ma'am. Skill and develop human resource ensure rapid economic development of the country. Okay, आपण काय केलेलं आहे, जसं आपण म्हणतो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट इज डिपेंड ऑन ओनली इंडस्ट्रियल सेक्टर. गाईज लिसन फर्स्ट थिंग अँड देन राईट. मी काय विचारलं तुम्हाला, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट इज डिपेंड ऑन ओनली इंडस्ट्रियल सेक्टर? नो. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंडस्ट्रियल सेक्टर इज वन ऑफ द सेक्टर जे इकॉनॉमिक वरती काय करणार आहे, इम्पॅक्ट करणार आहे, ज्यामध्ये बरेचसे सेक्टर आहेत, सर्व्हिस सेक्टर, ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट तुमच्या इकॉनॉमिक वरती होत असतो. इथे आपण काय सांगतोय, स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफ ह्युमन रिसोर्सेस इन्शुअर रॅपिड इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. नक्कीच, आपण जेव्हा एम्प्लॉईजला जॉब देतो म्हणजेच आपण कुठेतरी अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण कमी करतोय, पॉवर्टीचा जे काही रेट आहे हा कमी करतोय. सो इनडायरेक्टली डायरेक्टली आपण इकॉनॉमिक डेव्हलपमेंटला हेल्प करतो. आर यू गेटिंग माय पॉइंट? नेक्स्ट, इफेक्टिव्ह एचआरएम इन्हान्स इकॉनॉमिक ग्रोथ विच इन टर्न लीड्स टू हायर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग अँड मॅक्झिमम एम्प्लॉयमेंट. ओके, जेव्हा आपण इफेक्टिव्ह एचआरएम कॉन्सेप्ट ही प्रेफर करतो, इन्हान्स करतो, ऍज द रिझल्ट इकॉनॉमिक ग्रोथ अँड इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऍज वेल ऍज इम्प्रूव्ह एम्प्लॉई स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. एम्प्लॉईजचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काय होणार आहे, इथे इन्क्रीज होणार आहे. इज इट क्लिअर पॉइंट ऑनलाईन स्टुडंट? इज इट क्लिअर क्वेश्चन? येस येस मॅम. असं म्हटलं ना की एचआरएम इज अ फोकस ऑन ओनली एम्प्लॉईज, पण ओनली एम्प्लॉईज, एम्प्लॉईज हा खूप मोठी कॉन्सेप्ट आहे ज्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट सगळीकडे त्याचा काय होणार आहे, त्याचे ऍडव्हान्टेजेस होणार आहे. त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इम्प्रूव्ह होईल, अनएम्प्लॉयमेंटचं रिडक्शन होणार आहे, पॉवर्टी रिड्यूस होणार आहे, इकॉनॉमिक ग्रोथ होणार आहे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होणार आहे. इवन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जे मेन मोटो असतो एचआरएमचा, इफेक्टिव्हली तुमचे जे काही गोल्स आहेत ते अचीव होणार आहेत. इंडिव्हिज्युअल गोल्स अचीव होतील, टीम गोल्स अचीव होतील, सोसायटल गोल्स अचीव होतील. ऍज इट इज लिहून नका घेऊ, फक्त हायलाइट जे आहेत शॉर्ट मध्ये तितके असते. चला आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. व्हॉट इज ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग, एक्सप्लेन इट्स स्टेप. ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग, एक्सप्लेन इट्स स्टेप. ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग इज ऑल्सो कॉल्ड एज द मॅन पॉवर प्लॅनिंग.
ह्यूमन रिसोर्स प्लॅनिंग असं काय म्हटलेलं आहे तर मॅनपॉवर प्लॅनिंग असं म्हटलेलं आहे. सो ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग ऑर मॅनपॉवर प्लॅनिंग इज वन ऑफ द क्रुशियल ऍस्पेक्ट ऑफ ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. सो एच आर पी इज द प्रायमरी ऍक्टिव्हिटी ऑफ एच आर ओ. जसं की आपण म्हणतो प्लॅनिंग कुठेही असो तर ती प्रायमरीच असणार आहे. कोणतीही ऍक्टिव्हिटी जेव्हा आपण कंडक्ट करतो तेव्हा प्लॅनिंग हे प्रायमरी असेल. सो एच आर पी इज द प्रायमरी ऍक्टिव्हिटी ऑफ एच आर एम. ऑल ह्युमन रिसोर्सेस ऍक्टिव्हिटी स्टार्ट विथ एच आर पी. लक्षात ठेवा ह्युमन रिसोर्सच्या कोणत्याही ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या एच आर पी पासून स्टार्ट होत. मग एच आर पी म्हणजे काय? सो एच आर पी इज द प्रोसेस ऑफ गेटिंग द राईट नंबर ऑफ क्वालिफाईड पीपल इन टू राईट जॉब ऍट द राईट टाइम. सगळ्या गोष्टी जेव्हा आपण राईट करतो दॅट मीन्स एच आर पी. सो एच आर पी इज द प्रोसेस ऑफ गेटिंग द राईट नंबर ऑफ क्वालिफाईड पीपल ऍट द राईट जॉब ऍट द राईट टाइम. दॅट्स ओके. नाही आणखी एक डेफिनेशन सांगितलेली आहे एच आर पी ची. एच आर पी इज अ प्रोसेस ऑफ प्री डिटरमाइनिंग फ्युचर ह्युमन रिसोर्सेस नीड अँड कोर्स ऑफ ऍक्शन needed to satisfy those needs to achieve organizational goals. आता ही थोडीशी तुम्हाला डिफिकल्ट वाटेल. सो एक पहिली सिंपल आहे ती लक्षात ठेवला तरी चालेल. एच आर पी इज द प्रोसेस अपॉइंटेड राईट कॅन्डिडेट ऍट द राईट प्लेस ऍट द राईट टाइम ऍट द राईट जॉब. राईट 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 काय राईट मध्ये आहे हे लक्षात. इज इट क्लिअर गाईज? ऑनलाईन स्टुडंट इंट्रोडक्टरी पार्ट क्लिअर झाला का? Yes, ma'am. Sentence मध्ये HRP is also known as manpower planning. HRP is the primary activity of HRM. And third sentence मध्ये त्याचं मीनिंग येऊ दे. HRP is the process of appointing right candidate at the right time, at the right place, at the right job. That's it. चलो पुढे जाऊया. आपण स्टेप बघूया. स्टेप ऑफ ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग. ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग इज द प्रोसेस ऑफ आयडेंटिफाईंग करंट and future human resources need. Past analysis करतो का आपण कधी HRP मध्ये? हा आम्हाला past मध्ये अशा गोष्टी हव्या आहेत. नो, past काय आपण चेंज नाही करू शकत. दॅट इज व्हाय ही असते HRP इज अ प्रोसेस टू आयडेंटिफाईंग करंट अँड फ्युचर. करंट मध्ये आपल्याला काय एक्सपेक्टेड आहे आणि फ्युचर मध्ये काय एक्सपेक्टेड आहे. Human resources need. It involves securing the right manpower. Basically, हार काही नाही. तर काय हवं तुम्हाला? राईट मॅनपॉवर एक्सपेक्टेड आहे इन ऑर्डर टू अचीव ऑर्गनायझेशनल गोल्स. दॅट इज वाय हियर वी फॉलो स्पेसिफिक स्टेप. आता स्टेप कोणत्या आहेत? फर्स्ट आहे अनालिसिस ऑफ द एन्व्हायरमेंट. अनालिसिस ऑफ द एन्व्हायरमेंट. The first step of HRP is to analyze internal and external environmental factor. Internal and external environmental factor. आता इंटरनल फॅक्टर मध्ये काय येईल आणि एक्सटर्नल फॅक्टर मध्ये काय येईल हे लक्षात. एक्सटर्नल इन्व्हायरमेंटल फॅक्टर इन्क्लूड्स लेबर मार्केट ट्रेंड, इकॉनॉमिक कंडिशन, लेवल ऑफ कॉम्पिटिशन, डिमोग्राफिक ट्रेंड. त्यातले थोडे ऍड केलं तरी चालेल. इन द फर्स्ट स्टेप ऑफ एच आर पी हियर एच आर मॅनेजर अनालाइज एन्व्हायरमेंटल फॅक्टर सच एज इंटरनल अँड एक्सटर्नल. इंटरनल इन्क्लूड्स, एक्सटर्नल इन्क्लूड्स. इंटरनल मध्ये काय आहेत? मग वर्कफोर्स कॉम्पेन्सेशन, सॉरी वर्कफोर्स कंपोजिशन, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर, व्हॅल्यू अँड इथिक्स अँड वर्क कल्चर. हे इंटरनल मध्ये लक्षात ठेवा. वर्कफोर्स कंपोजिशन, कसं आपण कंपोज करणार आहोत वर्कफोर्स, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर कोणतं फॉलो करणार आहोत, व्हॅल्यू अँड इथिक्स रिगार्डिंग एच आर अँड वर्क कल्चर. तर ह्यावरती तुम्हाला स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह पॉइंट विचारले गेलेले आहेत फायनल एक्झाम मध्ये. सो दिस इज द इंटरनल एन्व्हायरमेंटल फॅक्टर ऑफ एच आर.
and this is the external factor of HR. Okay, so he looks at it. Explanation to that, it's the most correct. Is it clear? First point. Second step, analysis of organizational objective. Analysis of organizational objective. The HR manager studies the objective of the organization. The objective to be achieved in various areas such as production, marketing, finance, expansion, and sales gives the idea about the nature and types of work required to be done. Okay, so इथे आपण काय करणार आहोत, so in the second step here we analyze organizational objective. थोडक्यात ऑब्जेक्टिव्ह कोणते असतात हे तुम्ही इथे क्लिअर करायचे आहे. सो द ऑब्जेक्टिव्ह रिगार्डिंग प्रोडक्शन, मार्केटिंग, फायनान्स एक्सेट्रा एक्सेट्रा. फर्स्ट क्लिअर, किंवा इथे जर तुम्हाला काही चेंज करायचं असेल, सो इन दिस सेकंड स्टेप हिअर एच आर मॅनेजर अनालाइज ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह सच एज इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्टिव्ह, ग्रुप ऑब्जेक्टिव्ह, सोशल ऑब्जेक्टिव्ह एक्सेट्रा. जे आपण आधी पॉइंट बघितलेले आहेत, फोर ऑब्जेक्टिव्ह आहेत, हे ऑब्जेक्टिव्ह अनालाइज केले जातात. ऑनलाइन स्टुडंट, इज इट क्लियर सेकंड पॉइंट? येस मॅम. येस मॅम. साक्षी, अर्बिना. येस मॅम. अराई. ओके. ऐश्वर्या. येस मॅम. माईक ऑन ठेवायचं बरं, आन्सर दिला विचारल्यानंतर, क्वेश्चन विचारल्यानंतर. चलो चलो, नेक्स्ट स्टेप पॉइंट नंबर थ्री, इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट ह्युमन रिसोर्सेस. इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट ह्युमन रिसोर्सेस. एच आर मॅनेजर हॅज टू अंडरटेकन इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट ह्युमन रिसोर्सेस. टेल मी फर्स्ट थिंग, व्हॉट इज मीन बाय इन्व्हेंटरी हियर? सांगा बरं गाईज, इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट ह्युमन रिसोर्सेस म्हणजे काय? कोण सांगेल? ऑनलाईन स्टुडंट, इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट ह्युमन रिसोर्सेस. एम्प्लॉईज. जरा मास्क काढून सांगितलं तरी काय? प्रेझेंट कपॅसिटी ऑफ द एम्प्लॉईज. ओके. आणखी काय सांगता येईल म्हणजे असं इथे कोणाला वाटतंय का इन्व्हेंटरी दॅट मीन स्टॉक? असं कोण नाहीये ना. इन्व्हेंटरी म्हणजे आपण ऑलरेडी लर्न केलेलं आहे अकाउंट मध्ये, इन्व्हेंटरी दॅट मीन स्टॉक नो. आता इथे इन्व्हेंटरी म्हणजे कोण आहे? इन्व्हेंटरी म्हणजे एम्प्लॉईज आहे. ओके, सो तुमच्याकडे ऍक्च्युली ह्युमन रिसोर्सेसची इन्व्हेंटरी किती आहे? म्हणजे इन्व्हेंटरी म्हणजे स्टॉक, हाऊ मेनी एम्प्लॉईज वर्किंग करंटली. ओके, म्हणजे सपोज 100 एम्प्लॉईज आहेत तर त्या 100 एम्प्लॉईजना आपण स्टॉक म्हटलेला आहे, इन्व्हेंटरी म्हटलेला आहे. ओके, सो हे लक्षात ठेवा. सो द एच आर मॅनेजर हॅज टू अंडरटेक इन्व्हेंटरी ऑफ प्रेझेंट अँड फ्युचर रिसोर्सेस. म्हणजे तुम्हाला किती एम्प्लॉईची रिक्वायरमेंट आहे प्रेझेंट मध्ये आणि फ्युचर मध्ये, ह्या गोष्टी आपण अनालाइज करतो इन द स्टेप ऑफ थर्ड. From the updated human resources information system, current number of employees, their capacity, performance, and potential can be analyzed to fill the various job requirements. So, in the second step, here we find out actual requirement of employees in particular department. Simple thing. So in the third step, here we analyze how many employees are required in present as well as in future. हे तुम्ही फक्त इथे अनालाइज करताय विथ द हेल्प ऑफ ह्युमन रिसोर्स इन्फॉर्मेशन सिस्टीम HRIS. HRIS, यू नो HRIS काय असते कॉन्सेप्ट? वी वेर ऑलरेडी लर्न इन मार्केटिंग, we were already learned in semester number 3, but regarding management and regarding marketing, MIS concept apan learn keli, marketing information system,
मला इवन एग्जाम मध्ये सुद्धा कोणीतरी मॅसेज केला होता की मॅडम याचा आन्सर मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे. नो, सो मार्केटिंग इन्फॉर्मेशन सिस्टीम एम आला म्हणजे मॅनेजमेंट कसायला हवं असं नाही. मार्केटिंगचा आपण स्टडी केला सेमिस्टर नंबर 5 मध्ये मार्केटिंग इन्फॉर्मेशन सिस्टीम. सेमिस्टर 3 मध्ये आपण मॅनेजमेंटचा स्टडी केला MIS मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम. पण ही MIS काय आहे? This is the computerized based system. So here includes all these information regarding management. जेव्हा आपण मॅनेजमेंटचा स्टडी केला ते कम्प्युटराइज सिस्टीम आहे आणि तिथे सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही अपलोड केलेली आहे, मेंटेन केलेली आहे. मॅनेजमेंट मार्केटिंग लर्न केलं, MIS लर्न केली तेव्हा तिथे MIS इज अ कम्प्युटराइज बेस्ड सिस्टीम, दॅट मीन्स मार्केटिंग इन्फॉर्मेशन सिस्टीम. हिअर वी मेंटेन ऑल इन्फॉर्मेशन रिगार्डिंग मार्केटिंग. रिगार्डिंग मार्केटिंग, मग मार्केटिंग मध्ये ट्रेंड काय आहे, मार्केटिंग मध्ये कॉम्पिटिशन कोण आहे, तुम्ही कशा पद्धतीने तो डेटा अनालाइज केलेला आहे, दॅट्स. Now we in this semester here we learn HRIS. So this is also computerized based system and here we includes all information regarding right human resource. My employees कोण आहे, who is capable, who is not capable, talent कोणाकडे आहे, skill कोणाकडे आहे, all information regarding employees. ये आपण इथे ह्या HRIS मध्ये maintain करूया. Yeah. Are you getting now? Yes, ma'am. Good. Yes, ma'am. Next step, forecasting demand and supply of human resources. In the third step, here we just analyze. तिसऱ्या स्टेप मध्ये फक्त आपण अनालाइज केलं हाउ मेनी एम्प्लॉईज आर रिक्वायर, किती एम्प्लॉईज रिक्वायर आहेत इन प्रेझेंट अँड इन फ्युचर, नंबर फाइंड आउट केले. इन द फोर्थ स्टेप फोरकास्टिंग डिमांड अँड सप्लाय ऑफ ह्युमन रिसोर्सेस. ओके, सो डिमांड फोरकास्टिंग इज द प्रोसेस ऑफ डिटरमाइनिंग फ्युचर नीड फॉर HR इन टर्म्स ऑफ क्वालिटी एज वेल एज क्वांटिटी. The human resource required at different position according their job profile and estimated. म्हणजे जसं की आपण नेहमीच सांगतोय, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मार्केटिंगला काही एम्प्लॉईची रिक्वायरमेंट आहे, काही रिक्वायरमेंट तुम्हाला प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये आहे, काही रिक्वायरमेंट तुम्हाला सेल्स डिपार्टमेंटमध्ये आहे. तर ह्या सगळ्यांना आपण सेम टाइमला सप्लाय करू शकतो का? सपोज मार्केटिंगचे जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतले किंवा प्रोडक्शनचे जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतले, दॅट टाइम I just find, okay, just only 10 employees are capable for doing job. So, मला 20च भरायचे होते, पण 10च माझ्या लक्षात आले की तेवढेच कॅपेबल आहे. म्हणजे हा जो गॅप आहे तो आपण इथे काय करतो, एस्टिमेट करतोय, फोरकास्ट करतो की काय करायला हवं. सो क्वालिटी एज वेल एज क्वांटिटी इथे आपण डिटरमाइन करतो. ह्या स्टेप मध्ये आपण डिमांड सप्लाय मधली क्वालिटी क्वांटिटी डिटरमाइन करतोय. दॅट्स इट. इज इट क्लिअर? The human resources required at different position according their job profile and this estimated. खूप डिटेल नका घेऊ, तर फक्त मी सांगते काय आहे. द अवेलेबिलिटी ऑफ इंटरनल अँड एक्सटर्नल रिसोर्सेस टू फुलफिल ऑफ सप्लाय फोरकास्टिंग इज कन्सर्न विथ द एस्टिमेटेड ऑफ सप्लाय मॅन पॉवर इवन द अनालिसिस ऑफ करंट रिसोर्सेस अँड फ्युचर अवेलेबिलिटी ऑफ ह्युमन रिसोर्सेस. In this step, here HR manager forecast demand and supply. Forecast demand and supply. That means determine quality and quantity of HR. थोड्याशा गोष्टी पुढे जाऊन ते अनालाइज करतात की अरे हा आपण आता काय केलं काय. जसं आता मी सांगितलं की मला 10 एम्प्लॉईची रिक्वायरमेंट होती, मी क्लिअर केली. पण 10 जे अपॉइंट करणार आहोत आपण ते कुठून करायचे? आता यासाठी पण तुम्हाला पुढे जाऊन खूप छान छान कॉन्सेप्ट लर्न करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल तुमची लेवल ऑफ ऑर्गनायझेशन आहे ज्यामध्ये टॉप आहे, मिडल आहे, लोअर आहे. समटाईम लोअर लेवल मॅनेजमेंट आर कपॅबल फॉर डुईंग मिडल लेवल जॉब, right? That means we here we will pray for the promotional thing. Sometime ekhadya dusra department la kay karaycha ahe, ekhadya employee la appoint karaycha ahe, that means middle level.
Sometimes here we prefer the transfer one department to another department, but same. Okay, but transfer ahe, promotion ahe, okay, increasement ahe, enlargement ahe. It's very interesting concept. We will learn in next chapter. नेक्स्ट एस्टिमेटेड मॅनपॉवर गॅप. आता आपल्याला इथे गॅप लक्षात येईल. ऍक्च्युली आपण काय केलं होतं लास्ट वीक, सो कम्पेरायझिंग ऑफ ह्युमन रिसोर्स डिमांड अँड सप्लाय हेल्प इन एस्टिमेटिंग मॅनपॉवर गॅप, दॅट इज सरप्लस ऑर डिफिशिएंट ह्युमन रिसोर्स. डिफिशिएंट रिप्रेझेंट द नंबर ऑफ पीपल टू बी एम्प्लॉइड, वेअर सरप्लस रिप्रेझेंट द टर्मिनेशन. आता सरप्लसची जरा सिच्युएशन कमीच येते बरं ऑर्गनायझेशन मध्ये. असं नाहीये की अरे आपल्याला 10 एम्प्लॉईची गरज आहे आणि आपण 20 अपॉइंट केलेले आहे, नॉट नेसेसरी असं नाही होत बऱ्याच वेळी. पण असं जर असेल तर काय होतात, तर टर्मिनेशन दिलं जातं सरप्लस कॅन्डिडेटला किंवा एम्प्लॉईजना म्हणू शकतो आपण. आणि जर डिफिशियंट सिच्युएशन असेल दॅट मीन्स हियर वी अपॉइंट द नंबर ऑफ एम्प्लॉईज इन फ्युचर. इज इट क्लिअर ना पॉईंट? हा पॉईंट क्लिअर झाला का तुम्हाला? एस्टिमेटिंग मॅनपॉवर गॅप. मॅनपॉवर गॅप आपण फाइंड आउट करतो, जसं आपण सांगितलं 10 गरज होती, मी 6 अपॉइंट केले, दॅट मीन्स मी हिअर वी फाइंड आउट 4 गॅप. 4 गॅप मी फाइंड आउट केला. सपोज माझ्या लक्षात आलं अरे 10 गरज होती पण मी 12 अपॉइंट केले, दॅट मीन्स हिअर सिच्युएशन कोणती आहे सरप्लस. सो मी दोघांना टर्मिनेशन. सो अशी जर काही सिच्युएशन असेल तर ती अनालाइज केली जाते इन दिस वे. Okay, so comparison between human resources demand and human resources supply with the help of estimating manpower gap, surplus and deficient. किती पर्यंत जाणार? As it is घेतलं तरी चालेल, सिंपल आहे. deficient चं मीनिंग आणि surplus चं मीनिंग तरी दिले. Matching demand and supply. Matching demand and supply. In the next step, the human resources planning, it is the concern with the bringing demand and supply is equilibrium position, so that shortage and overstaffing position will be solved. Okay, म्हणजे जर आता जसं आपण वरच्या स्टेप मध्ये सांगितलं की तुम्हाला काहीतरी गॅप दिसलेला आहे, बघायला मिळालेला आहे इन स्टेप नंबर 3, लास्ट स्टेप मध्ये त्या गोष्टी आपण सॉल्व सॉर्ट आउट करणार आहोत. सो मॅचिंग द डिमांड अँड सप्लाय, 10 नीड आहे 10 पॉइंट, दॅट मीन्स हियर वी रीच इन इक्विलिब्रियम पॉइंट. इक्विलिब्रियम वी वेर लर्न इन आय थिंक सो इकॉनॉमिक सब्जेक्ट. इक्विलिब्रियम म्हणजे काय म्हणतो आपण, हा मिड पॉइंटला आपण जाऊन पोहोचू. सो इन द नेक्स्ट स्टेप हियर ह्युमन रिसोर्सेस प्लॅनिंग इज कॉन्सन्ट्रेटेड इन द ब्रिंगिंग डिमांड अँड सप्लाय इज ऍट इक्विलिब्रियम पोझिशन. जितकी गरज आहे तितकीच अपॉइंट कर, इतकीच करतोय का ह्या गोष्टीवरती चेक करा. दॅट्स इट. नंतर मी 2 पॉइंट आधी कम्प्लीट करते. ऍक्शन प्लॅन. एच आर प्लॅन इज एक्झिक्युटेड थ्रू द डेझिग्नेशन ऑफ डिफरंट एच आर ऍक्टिव्हिटी. द मेजर ऍक्टिव्हिटी विच आर रिक्वायर्ड टू एक्झिक्युट द एच आर प्लॅन, दॅट मीन्स रिक्रुटमेंट, सिलेक्शन, प्लेसमेंट, ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट. ह्या सगळ्या गोष्टी ज्या ऍक्च्युअली प्रोसेस आहेत, ऍक्शन प्लॅन इथे स्टार्ट होईल. And last, monitoring, control and feedback. So in the last step, here we focus on monitoring.